हॅलो एव्हरीवन, ज्योतिष क्रिएटिव्हिटीमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी डिनरमध्ये बनवलेली आहे बेसिक अशी रेसिपी पालक पनीर। तर सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आणि टेस्टमध्ये अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखी। तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया। तर पालक पनीर बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे पालक। तर इथे मी एक जोडी पालक घेतलेला आहे। हा स्वच्छ निवडून घेतला आहे आणि धुवून घेतलेला आहे। तर याची मी साधारण छोटी देठ घेतलेली आहे। तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही फक्त पानांचा देखील वापर करू शकता। तर सगळ्यात अगोदर आपल्याला ही ब्लांच करून घ्यायची। ब्लांच करायची म्हणजे उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायची आहे। उकळत्याच पाण्यात घालायची आहे आणि 1-2 मिनटं आपल्याला ही वर खाली करून घ्यायची। याने काय होईल, थोडीफार ती शिजली जाते आणि जो त्याचा उग्र वास असतो तो निघून जातो। तर साधारण 2 मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला ही काढून घ्यायची आहे। तर काढण्यासाठी आपल्याला इथे थंड पाणी लागणार आहे। तर इथे साधारण मी फ्रीजमधलं थंड पाणी घेतलेलं आहे। तर या थंड पाण्यामध्येच आपल्याला डायरेक्ट ही पालक घालून घ्यायची आहे। तर फक्त पालकच घालायची, पाणी घालायचं नाही आहे ते। या थंड पाण्याऐवजी तुम्ही बर्फाचं देखील पाणी घालून घेऊ शकता। थंड पाण्यामध्ये घातल्यामुळे पालक हा काळा पडणार नाही, त्याचा कलर हा हिरवाच राहतो। तर हे आपण 2 मिनटं ठेवून द्यायचे आणि हे पाणी आपण नंतर भाताला वगैरे वापरून घेऊ शकतो। तर यामध्ये मी आईस क्यूब घालून घेणार आहे, याने देखील कलर आपला हिरवाच राहतो। तर याची छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे। तर साधारण इथे पेस्ट तयार झालेली आहे। तर मी देठं पण घेतलेली आहेत, त्यामुळे इथे थोडीफार देठं देखील दिसत आहेत। तुम्हाला आवडत नसतील देठं तर तुम्ही फक्त पानांचा देखील वापर करून घेऊ शकता। तर आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे। कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये जिरं घालून घ्यायचे। जिरं छान तडतडून घ्यायचे आणि त्यामध्ये 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घातलेल्या आहेत मी, आणि आल्याचे देखील बारीक असे तुकडे करून घ्यायचे, ते देखील यामध्ये घालून घ्यायचे। आणि इथे 1 कांदा हा बारीक चिरून घातलेला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे। आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून त्या देखील यामध्ये घालून घ्यायच्या आहेत। हे सगळं आपल्याला चांगलं कांदा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे। अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे। या पद्धतीने केली तर अगदी रेस्टॉरंट स्टाईलसारखे लागते। तर कांदा परतून झाल्याच्या नंतर आपली जी पालकची प्युरी केली होती ती यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे। तर थोडीफार थिक वाटते, त्यामुळे यामध्ये मी आणखी थोडंसं पाणी घालून घेणार आहे। जास्त पाणी घालायचं नाही आहे, साधारण अर्धी वाटीच इथे मी पाणी घालून घेतलेलं आहे। आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आणि भाजीला उकळी काढून घ्यायची आहे। तर झटपट होणारी अशी ही पनीरची भाजी आहे। तर यामध्ये आपण जास्त मसाले काही वापरायचे नाही आहेत। जास्त मसाल्यांचा वापर जर केला तर काळपट अशी पालक पनीरची भाजी होते। तर आपल्याला हिरवा रंग हा ठेवायचा आहे भाजीचा, त्यामुळे हिरव्या मिरचीमध्येच आपल्याला ही भाजी करून घ्यायची आहे। तर भाजीला उकळी आली की त्यामध्ये इथे पनीरचे मी क्यूब करून घेतलेले आहेत, ते यामध्ये ॲड करून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे। पनीर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे साधारण पुन्हा 1-2 मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता उकळी आलेली आहे। आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घालून घेणार आहे। अगदी टेस्टसाठी यामध्ये गरम मसाला घालायचा आहे। गरम मसाला घालून झाल्याच्या नंतर छान मिक्स करून गॅस बंद करून घ्यायचा आहे आपल्याला। जास्त वेळ उकळायची नाही भाजी, नाहीतर ती काळपट पडेल। यामध्ये फ्रेश क्रीमचा देखील वापर केला जातो, पण मला त्याची काही गरज वाटली नाही। त्याने फारशी काही टेस्टमध्ये फरक येत नाही, त्यामुळे मी विदाऊट फ्रेश क्रीमनेच ही भाजी बनवते। तर भाजी झाल्याच्या नंतर गॅस बंद करून घेतला आहे। भाजी आता आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि झटपट अशा मी चपात्या लाटून घेणार आहे। इथे मी चपात्या करून घेत आहे, याऐवजी तुम्ही नान रोटी देखील करून घेऊ शकता, पण माझ्याकडे फारसा वेळ नव्हता, त्यामुळे मी चपात्याच केलेल्या आहे। आणि चपात्या देखील पूर्ण झाल्याच्या नंतर मी
थाली सर्व करून घेतलेली आहे. तर सोबतच मी तोंडलीचा भात देखील केलेला आहे आणि शिरा देखील केलेला आहे. तर ऑलरेडी या दोन्हीचा व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड केलेला होता, त्यामुळे मी पुन्हा त्याचा व्हिडिओ केलेला नाही आहे. तर तुम्हाला जर पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर आजची ही पनीरची रेसिपी तुम्हाला कशी वाटली? रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट एपिसोडमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. ज्योतिष क्रिएटिव्हिटी चॅनल पाहत रहा. बाय.